आणि आता मी हे जे पिठलं आहे आणि सोबत मस्तपैकी तांदळाची भाकरी भाजल्या मामाने, तर ती मी आता खाणार आहे. ते अगदी म्हणजे सुंदर आहे, अगदी थोडंसं वेगळं दिसतंय मला. असं मार्केटमध्ये देखील असं स्टँड भेटत नाही. परंपरा जी आहे ती चालू ठेवण्यासाठी मी ही मांडणी इथे लावलेली आहे, तिची आठवण म्हणून आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील. तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या अगदी हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये मी एक नवीन सिरीजला सुरुवात करणार आहे, ज्यामध्ये मी माझे सबस्क्रायबर्स असतील, आमच्या आजूबाजूचे शेजारी आहेत किंवा आमचे जे कोणी नातेवाईक असतील, त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांना जी कोणती स्पेशल अशी रेसिपी येते ती आपण शूट करून आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. तर या सिरीजसाठी मी सर्वात पहिले सुरुवात केलेली आहे आमच्या मामाच्या घरापासून. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची परंपराच आहे, कोणतेही शुभ कार्य करताना सर्वात पहिले आपल्याला आशीर्वाद घ्यावे लागतात, ते मामाच्या देवांचे आणि मामांचे. तर मित्रांनो, आता आपण लवकरच आमच्या मामांना देखील भेटणार आहोत आणि लवकरच आपण रेसिपीला देखील सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता मी ठाण्यामधील लुईसवाडी विभागामध्ये साईनाथ नगरमध्ये विठ्ठल निवास चाळीमध्ये संदेश विठ्ठल रासम यांच्या मी घरी आलेलो आहे आणि हे माझे सख्खे मामाच आहेत. तर आता आपण त्यांना कोणती रेसिपी येते, त्यांच्या हातची जी स्पेशल रेसिपी आहे ती आपण आज पाहणार आहोत. तर मामा, तुमची संपूर्ण माहिती मला तर माहिती आहे, परंतु माझ्या प्रेक्षकांना माहिती नाही आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, त्याची तुम्ही थोडीशी उत्तरं द्या. तर मामा, तुमचं संपूर्ण गाव कोणतं आहे? तुम्ही कोणत्या गावचे आहात? आमचं कणकवली, हरकुळ, खुर्द, मोहोळ, टेंबवाडी. म्हणजे मोस्टली तुम्ही कोकण विभागामध्येच मोडता, बरोबर? हो, कणकवलीमध्ये. तर मित्रांनो, आमचे जे मामा आहेत ते कोकण विभागामध्ये कणकवली ते फोंडा या विभागामध्येच राहतात आणि त्यांच्या गावाचं नाव आहे हरकुळ, खुर्द, मोहोळ, टेंबवाडी. हरकुळ, खुर्द, मोहोळ, टेंबवाडी. तर मामा, आज तुम्ही कोणती रेसिपी आम्हाला दाखवणार आहात? आमच्याकडे आज मी सुकं पिठलं, पारंपरिक आमच्याकडे कोकणामध्ये ही पद्धत आहे पारंपरिक पिठलं बनवण्याची. तर मी तुम्हाला ही आजची रेसिपी सुकं पिठलं असं कुळदाचं सुकं पिठलं असं रेसिपी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आमचे जे मामा आहेत त्यांच्या हातचं पिठलं मी बरेच वेळेला खाल्लेलं आहे आणि फारच अप्रतिम बनवतात ते पिठलं. आणि पिठलं ही रेसिपी मित्रांनो अगदी पारंपरिक अशी रेसिपी आहे, जी कुठेतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये लुप्त होत चाललेली आहे. बरेच जणांना पिठलं जे असतं ते चण्याचंच पिठलं असतं असं त्यांचा काहीतरी एक गैरसमज असतो, परंतु कुळथाचं देखील एक पीठ असतं, त्यापासून देखील आपण पिठलं बनवू शकतो. तर आज मामा जे आहेत ते तीच रेसिपी आपल्याला दाखवणार आहेत. तर आता त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात. तर मामा, आजचं पिठलं बनवण्यासाठी आपण कोणतं साहित्य घेतलेलं आहे? 1 बाउल कुळदाचं पीठ, 1 मोठा कांदा, चवीनुसार मीठ, ओके, 3 पळ्या तेल, ओके, 1 चमचा हळद आणि 3 मिरच्या. ओके. तर मित्रांनो, मिरच्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि आवडीनुसार टाकू शकता. सगळ्यात प्रथम पहिलं कुळदाचं पीठ टोपात काढावे. ओके. तर सर्वात पहिलं आपण हे पीठ जे आहे ते टोपामध्ये का घेतलेलं आहे? कालवून घ्यायचं असतं. ओके. त्याच्यानंतर थंड पाण्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये कालवून घ्यायचं. ओके. तर आता काय आपण हळद टाकायची का? टाकतोय. ओके. तर आता आपण थंड पाणी घेतलंय का मामा? हो, थंड पाणी घेतलंय. ठीक आहे. तर या टोपामध्येच आपण का हे पीठ कालवून घेतोय? ऍक्च्युली आपली जी कृती असते ती गॅसवर असते ना. हा, मग त्याच्या आतमध्ये जे म्हणजे पीठ कालवल्यानंतर थंड पाण्यामध्ये कालवल्यानंतर जे गाठी होऊ नयेत म्हणून आपण ते पीठ पहिलं कालवून घेतो. ओके. तर प्रेक्षकांनो, हे जे पीठ आहे ते थंड पाण्यामध्ये कालवण्याचं कारण असं असतं की कोळथाचं जे पीठ असतं ते जेव्हा आपण गॅसवरती शिजत ठेवतो त्यामध्ये गाठी तयार व्हायला लागतात. तर त्यासाठी थंड पाण्यामध्ये जर आपण सर्वात पहिले कालवून घेतलं, त्याच्यातल्या ज्या गाठी असतात त्या आपल्याला अशा प्रकारे मोडायला मदत होते. तर मामा, तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज येतात स्पेशल तुमच्या हातच्या? सर्वात प्रथम म्हणजे मला कुळदाचं पिठलं हे
खूप आवडतं. दुसरं म्हणजे रेसिपीमध्ये मला पुलाव भात येतो चांगला बनवायला आणि ओके. अंड्याचा पोळा सुद्धा येतो बनवायला. अच्छा, आमलेट म्हणजे. आमलेट. ओके. तर मामा आम्ही नेक्स्ट टाइम सुद्धा तुमच्या घरी नक्कीच येऊ पुलाव खायला. तर आता आपल्या याच्या गाठ्या मोडून झाल्यात का? नाही अजून. हे बघा अशा ह्या गाठा होतात. त्या गाठ्या होऊ नये म्हणून पहिलं पीठ काढून घ्यायचं थंड पाण्यामध्ये. ओके. तर मामा तुम्ही नोकरीशिवाय आणखीन काही तुमचा व्यवसाय आहे का? काही आणखीन तुम्ही एक्स्ट्रा काम करता का? मी पार्ट टाइम माझा गॅस रिपेअरिंगचं काम करतो. त्या गॅस रिपेअरिंगचं सर्व्हिसिंग वगैरे करणं, सिलेंडरचे वायसर बदलणं वगैरे वगैरे मी काम करतो गॅसचं. ओके. तर मामा तुम्ही आता राहता ठाण्यामध्ये ना, लुईसवाडी साईनाथ नगरमध्ये विठ्ठल निवास चाळीचं नाव आहे आमच्या. ओके. तर मित्रांनो आमचे जे मामा आहेत ते विठ्ठल निवास चाळीमध्ये लुईसवाडी जो विभाग आहे आपला वाघे इस्टेटमध्ये तिथे राहतात. तर मग तुम्हाला कोणाला गॅस रिपेअरिंग जर करायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की संपर्क साधू शकता. त्यांचा जो नंबर आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेन. बापरे, इतका वेळ लागतो ना मामा या गाठी मोडण्यासाठी? ओके. तर आपण आता नेक्स्ट स्टेप काय करणार आहोत? तर हे अशा प्रकारचं हे पीठ म्हणजे आपल्याला हे इतकं थिकनेस पीठ जे आहे ते ठेवायचं आहे, बरोबर? हो बरोबर. तर आता हे जे पिठलं आहे ते आपण घट्ट बनवणार आहोत का की पातळ? घट्ट बनवणार आहोत. ओके ओके. म्हणजे ते आपण भाकरी आणि चपाती सोबत खाऊ शकतो, बरोबर? ओके. तर मित्रांनो आता आपलं पीठ जे आहे ते कालवून झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्यानंतरची कृती आता मामा जे आहे ते ह्या कढईमध्ये करणार आहेत. तर मामा सर्वात पहिलं आपण काय टाकायचं? 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं आपण ते कढईमध्ये टाकणे. ओके. तर आता आपण 3 पळ्या कढईमध्ये टाकलेल्या आहेत. थोडी उकळी आल्यानंतर चिरून घेतलेला कांदा आपण त्याच्यात टाकणार आहोत. ओके. थोडीशी उकळी आलेली आहे. तर आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण आता कढईमध्ये टाकणार आहोत. ओके. हा आता आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण कढईत टाकलेला आहे. ओके. तर एक अख्खा कांदा आपण या पिठल्यामध्ये टाकायचा आहे. तर मामा या पिठल्यामध्ये कांद्याचा वापर जास्त करावा लागतो का? हो हो. आणि थोड्याशा चवीने तिखटीनुसार आपण मिरच्या टाकणार आहोत. 2 चिरून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत ना. हा हा हा. ओके. तर आपण तिखट मिरच्या घेतल्या आहेत का? हो. अच्छा, ठीक आहे. मामा तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत ना, तर तुम्ही कमी टाका मिरच्या, आहे की नाही? आता आपण हे कांदा जो चिरून घेतलेला आहे, जो मिरच्या टाकलेला आहे त्या आपण आता परतून घ्यायचं. ओके. कांदा भाजून घेताना तो थोडा लालसर झाला पाहिजे. म्हणजे तांबूस व्हायला पाहिजे. ओके ओके. आणि पिठलं जे आहे ते लवकर व्हावं यासाठी मामाने गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी फास्टच ठेवलेली आहे. हा जो कांदा आहे तो लवकर भाजला जातो. हा जो आता आपण कढईमध्ये कांदा आणि मिरची टाकून घेतलेली आहे तो आता लालसर झालेला आहे आणि तांबूस कलर त्याला आलेला आहे. आता आपण त्याच्यानंतर हे कुळथाचं पीठ आपण टाकणार आहोत. ओके. म्हणजे आपण आता ते कालवलेलं पीठ आता याच्यात टाकणार आहोत. पीठ टाकून घेऊयात. ओके. आणि म्हणजे आपण यामध्ये पाणी सुद्धा ऑलरेडी ऍड केलेलंच होतं. हो. ओके. आता आपण यामध्ये आणखीन पाणी टाकायचं आहे का मामा? हा, थोडा अर्धा ग्लास अर्धा पेला आपण पाणी टाकलेलं आहे. हे गाठ्या परत तयार होऊ नये टाकल्यावरती. ओके. म्हणजे हे जे पिठलं आहे ते लगेच सुकायला पण सुरुवात होते का गॅसवर? सुकायला पण सुरुवात होते. अच्छा, त्यामुळे आपण पाणी टाकून घ्यायचं, बरोबर? हो. आता आपण हे जे पाणी घेतलेलं आहे ह्याच्यात टोपात जे कालवलेलं पीठ होतं ते पहिला सर्वात प्रथम आपल्याला पाणी टाकून ते जे पीठ आजूबाजूला लागलेलं आहे ते पीठ आपल्याला परत कढईत टाकायचं आहे.
अच्छा, म्हणजे जेणेकरून हे टोपाला जे काही पीठ लागलंय त्याचा पण आपण वापर करू शकतो. बरोबर. बरोबर. ओके मित्रांनो, आपण पाहू शकता हे जे पिठलं आहे ते सुद्धा लगेच सुकायला सुरुवात झाली आहे. हे जे आता आपण पीठ टाकलेलं आहे ते चांगलं शिजण्यासाठी अजून थोडंसं आपण पाणी त्याच्यात ऍड करणार आहोत. ओके, तर आता आपण किती पाणी टाकून घेतलंय? 1 ग्लास पूर्ण? 1 ग्लास पूर्ण पाणी टाकलेलं आहे आपण त्याच्यात. अच्छा, म्हणजे हे पिठलं शिजण्यासाठी. त्याला ढवळण्यासाठी आपल्याला पकडीचा वापर करावा लागतो. ओके, जेणेकरून ते आपल्याला पूर्ण स्टर करता येईल आतमध्ये. जो आता आपण फास्ट गॅस केलेला आहे चांगलं शिजण्यासाठी त्याला आपण आता बारीक करणार आहोत फ्लेम. ओके, तर मग आता याला शिजायला किती वेळ लागतो साधारण? शिजायला वेळ लागतो, 5 ते 7 मिनिटाचा वेळ असतो. तर मामा आता आपण हे जे पिठलं आहे ते तर घट्ट बनवणार होतो ना, तर आता हे थोडंसं पातळ झालंय, तर आता काय होईल मग त्याचं? त्याचा आता थोडा वेळ अजून फ्लेम राहिली ना ती म्हणजे थोडंसं जास्त शिजवलं ना की त्याचं ऑटोमॅटिक ते घट्ट होणार पिठलं. अच्छा, ओके ओके, म्हणजे ती एक कुळथाच्या पिठाची एक क्वालिटी म्हणता येईल. क्वालिटी आहे ती. हो. अच्छा अच्छा, ओके, म्हणजे हे पीठ आहे ते आता हे जे पिठलं आहे ते छान असं घट्ट देखील व्हायला सुरुवात होणार आहे. आता आपण चवीनुसार आता मीठ थोडं हे आपण हे नंतर टाकतो. म्हणजे जेव्हा अर्ध शिजतं ना तेव्हा आपण हे मीठ त्याच्यावरती शिवरतो, जे मीठ चवीनुसार आपल्याला जे लागतं ते. ओके ओके, तर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आपण जे चवीनुसार जे मीठ टाकलेलं आहे कढई म्हणजे पिठल्यामध्ये ते आता पूर्णपणे त्याला स्टर करायचं म्हणजे हलवायचं. ओके, आणि आता हे पिठलं सुद्धा मस्तपैकी सुकलेलं सुद्धा आहे, सुकायला देखील सुरुवात झालेली आहे. आता काय करणार आहोत आपण? आता आपण ह्याच्यावरती 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, कारण त्याचं म्हणजे हे जे पिठल्याची जी वाफ असते ना ती वाफ ते शिजवण्यासाठी आपण त्याच्यातच आपण हे ठेवणार आहोत, झाकण ठेवणार आहोत पिठल्यावरती. ओके, तर आता आपण कढईवरती एक झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून हे पिठल्याचे जे आतमध्ये बुडबुडे असतात ते उडतात आणि आपले जे किचन आहे ते किचनच्या टाईल्स वरती देखील उडण्याची शक्यता असते. बरोबर मामा? बरोबर. तर आता या कढईवरती आपण झाकण ठेवलेलं आहे. बरोबर, तर मामा आता हे पिठलं जे आहे ते शिजेपर्यंत मी तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारतो. तर सर्वात पहिले तर मला एक तुमच्या पाठीमागे एक तुमचं भांडी ठेवण्याचं स्टँड दिसतंय, ते अगदी म्हणजे सुंदर आहे, अगदी थोडंसं वेगळं दिसतंय मला, असं मार्केटमध्ये देखील असं स्टँड भेटत नाही. त्याविषयी तुमचं काही विशिष्ट असं वर्गीकरण आहे का? हे जे स्टँड आहे ते माझ्या आईने घेऊन ठेवलेलं आहे. तर त्याची परंपरा जी आहे ती चालू ठेवण्यासाठी मी ही मांडणी इथे लावलेली आहे, तिची आठवण म्हणून आहे. तर साधारण किती वर्ष झाली तुमच्या या मांडणीला? या मांडणीला नाही म्हटलं तरी आता एक 20 ते 25 वर्ष झाली. ओके, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, फारच छान आहे, मला तर अगदी फारच आवडलेलं आहे, ज्यामध्ये आपण सगळे ग्लास ठेवू शकतो, छोटे मोठे चमचे आणि छोट्या प्लेटी आहेत, मोठ्या प्लेटी आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारची मांडणी जी आहे ती आपण बाजारामध्ये भेटत नाही. अशा मोठ्या प्रकारच्या मांडण्या भेटतात, तर किती जागा लागते ना त्यांना. सुंदर आहे मामा ही तुमची मांडणी जी आहे ती. तर मामा आता पिठलं झालं असेल का आपलं? हो, पिठलं आता रेडी झालेलं असणार. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. तर आपण हे जे कढईवर ठेवलेलं झाकण आहे सर्वात प्रथम आपण ते काढणार आहोत. ओके, तर झाकण काढून घेऊयात. झाकण काढून एकदा परत त्याला ढवळून घ्यावं. तर मित्रांनो झाकण काढल्या फारच सुंदर असा वास आलेला आहे, अगदी स्वादिष्ट. तर जो वास आहे तुम्हाला कॅमेऱ्याद्वारे टिपू नाही शकत, पण अगदी सुंदर. मामा तुम्ही फारच छानच पिठलं बनवलेलं असणार आहे 100%. आता हे पिठलं आपण मिक्स करून घेणार आहोत. बरोबर बरोबर. आता हे पूर्ण झालेलं पिठलं म्हणजे आता हे पूर्ण कढईमध्ये शिजलेलं पिठलं आहे, तर आपण एका डिश मध्ये ते आपण काढून घेणार आहोत. ओके, तर मामा तुम्ही आता पिठल्यासोबत आमच्यासाठी काय बनवलंय बरं? भाकरी बनवली आहे. ओके, तर मित्रांनो मला तर आता भूक अनावर झालेली आहे, आणि आता मी हे जे पिठलं आहे आणि सोबत मस्तपैकी तांदळाची भाकरी भाजली आहे मामाने, म्हणजे मामाच्या वाईफने, तर ती मी आता
खाणार आहे. तर मित्रांनो, फायनली मला माझ्या मामाने सुकं पिठलं आणि मस्तपैकी तांदळाची भाकरी सर्व केलेली आहे. आणि आता मी ही जी भाकरी आणि पिठलं आहे ती मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी झाली आहे ती भाकरी. हा हा, वाव, मस्त मित्रांनो. हे पिठलं जे आहे वरती त्याला मस्तपैकी एक कवन धरलं आहे आणि आतमध्ये आपलं मस्त सॉफ्ट असं हे पिठलं आहे. तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं झालं आहे ते. हा हा हा. तर मामा, अगदी सुंदर असं पिठलं तुम्ही बनवलं आहे. हा हा. तर मित्रांनो, मला तर आता भूक लागली आहे. भूक तर मला काही सहन होणार नाही. मी पिठलं जे आता खाणार आहे. तर मित्रांनो, आजची आपली मामानी बनवलेली सुकं पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्या मामाचा जो गॅस रिपेअरिंगचा बिझनेस आहे त्या संदर्भात जर तुम्हाला कोणाला त्याच्याविषयी काम निघेल तर तुम्ही त्याला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही त्याचा नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मामा, पिठलं आणि भाकरी दिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन सिरीजमधली नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.